अरे सांगल्या बाबू काय कुठे जायची तुला कुठे जायची फिरायला पण ती मला मुलाला भेटू देईना ते मूल गजराचं आहे असं मला सांगू लागली मी चिडून तिच्याकडे गेलो सुरेखाने आपला डाव साधलाच सुरेखा थांब ए थांब धार उघड सुरेखा अरे जा तू इकडे माझा पोरग घेऊन सोडणार ना मी तुला जीव घेईन सोड रे तिला जास्त माल आलाय का सोड चल तुला पोलीस स्टेशनला यायला लागेल तुला अटक करण्यात येत आहे अटक पण साहेब काय केलंय म्या म्या तर इच्छा तुझ्या ट्रक मध्ये अंमली पदार्थ सापडले तस्करी करतोस काय अंमली पदार्थांची तस्करी साहेब हे खोटं आहे अरे खोट काय ते पोलीस चौकीला गेल्यावर कळेल हवालदार ताब्यात घ्या याला अहो साहेब मी असं आता ट्रक चालवतो ओगाव गावी जाऊन ते सगळं पोलीस स्टेशनला सांगायचं या ट्रक मध्ये माल सापडलाय चल नाही साहेब माझ्या विरुद्ध कुणीतरी कारस्थान केलेलं आहे साहेब मी खरंच काही गुन्हा केलेला नाही साहेब सुरेखे साहेबला पकडून ना काय बी गुन्हा केलेला नाही तू निर्दोष माणसाचा बळी देतेस एक लक्षात ठेव तू माझं सुख हिरावून घेतलंयस पण तू बी तुझ्या आयुष्यात कधी बी सुखी होणार नाहीस मी परत येईन आणि तुझं समद सुख हिरावून घेईन माझ्या पोराला परत घेऊन जाईन हवालदार बघताय काय घ्या याला ताब्यात चल थोडा साहेब मला आता तू एवढ्यात काय बाहेर येत नाहीस बघ 20-25 वर्ष तरी बाहेर पडणार नाहीस याची सोय कचरा धोंडे पाटलांनी केलेली आहे माझ्याशी पंगा घेण्याचा परिणाम बघितला शांताराम संग्राम माझा मुलगा आहे मग संग्राम म्हणाल त्याप्रमाणे मी करणार हे बघा काका म्हणलं ना तुम्हाला तुमची आणि माझी शत्रू एकच आहे सुरेखा मावशी मला देखील त्यांच्या तोंडून हे वदवून घ्यायचंय की संग्राम भाऊजी तुमचं अपत्य आणि त्यांच्या तोंडून मी हे पण वदवून घेणार की त्यांनी बापू साहेबांना फसवलंय म्हणजे मग त्या आमचं घर सोडून जातील